आजपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालाय. यंदा मान्सून 20 ते 22 ऑक्टोबरला संपणार असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. यंदा राज्यात 123% पाऊस झालेला आहे. राज्यातील सर्वच धरणं ही 100% भरलेली आहेत. हवामान विभागाचे प्रमुख अनुपम कश्यपी यांनी ही माहिती दिली आहे. तर महाराष्ट्रातील विदर्भ, छत्तीसगड, झारखंडच्या काही भागात पुढच्या 2 दिवसात मान्सून माघारीची परिस्थिती अनुकूल होण्याची दाट शक्यता आहे. तिकडे चंद्रपुरात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. दीक्षाभूमीवरती धम्मचक्र अनुवर्तन सोहळा सुरू आहे आणि त्यानिमित्तानं चंद्रपूर शहरात लाखो धम्म अनुयायांची रीघ लागली आहे. मात्र धोधो कोसळणाऱ्या पावसानं भाविकांची चांगलीच तारांबळ उडाली. धाराशिवमध्ये पुरात बाईक घालण्याचं वेड धाडस करणं तरुणाला चांगलंच महागात पडलंय. भूम तालुक्यातील इट पाथरूड रस्त्यावरती ही घटना घडली. रस्ता ओलांडताना धोरतोडी गावातील तरुणानं पुराच्या पाण्यातच बाईक घातली, त्यात तो वाहून गेला. मात्र तो पुलाखालील कठड्याला अडकला. यावेळी गावकऱ्यांनी तत्परता दाखवत त्याला पाण्यातून बाहेर काढलं, मात्र यात त्याची बाईक वाहून गेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे ऊस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ऊसाची लागण झालेली शेती वाहून गेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पुणे जिल्ह्यातील आंबेगावात बटाट्याचा आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातगाव पठारावरती बटाट्यांचं प्रचंड नुकसान झालंय. काढणीला आलेला बटाटा आता मातीतच सडण्याची भीती निर्माण झाली आहे. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे